निर्वाचित सर्व आमदार, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार, त्याचबरोबर जिल्ह्यातून आलेले सगळे जिल्हाध्यक्ष आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हितचिंतक बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्र, सुरुवातीलाच नवनिर्वाचित आमदारांनी माझी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या नेतेपदी निवड केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. दिवाळी आता झाली, खरं तर आपला तुळशीचं लग्न असतं, तोपर्यंत दिवाळी ग्रामीण भागात चालते. त्याच्यामुळे ह्या दिवाळीच्या देखील आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. दिवाळी हे नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जाऊ अशा प्रकारची प्रार्थना देखील आपल्या सर्वांच्या साक्षीने करतो. प्रास्ताविकामध्ये आपल्या प्रांताध्यक्षांनी साधारण राज्यामध्ये झालेल्या आताच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्या समोर अहवाल घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपण सगळेच जण निवडून आलेलो आहेत, काही आपले सहकारी अतिशय थोडे थोडे मताने पराभूत झालेले आहेत. त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की नाउमेद होऊ नका, खचू नका, पुन्हा नव्या जोमाने आपण त्या ठिकाणी काम करूया. स्वतः प्रांताध्यक्षांनी हाही निर्णय घेतला. आज जसं नवनिर्वाचित सन्माननीय सदस्यांना बोलवण्यात आलेलं आहे, तसं पराभूत उमेदवारांना लवकरच साहेबांच्या सोयीची तारीख ठेवून त्याही सर्व सदस्यांना त्या ठिकाणी बोलवलं जाणार आहे आणि त्यांच्याशी पण चर्चा करून काय झालं, कसं झालं, काय आपण कुठं कमी पडलो, कुठं अधिक काम आपल्याला केलं पाहिजे, अशा प्रकारची आपण चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत. सध्या संपूर्ण राज्यामध्ये सगळ्यांचं लक्ष सरकार, साहजिकच आपण विरोधी पक्षामध्ये राहणार, आपला आघाडीमध्ये आपण लढलो, जवळपास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याच्यामध्ये असणारे समाजवादी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, बहुजन विकास आघाडी असे सगळे मित्र पक्ष आहेत. हे म्हणून आपली संख्या 110 ते 115 पर्यंत जाते. काही अपक्ष आपल्या संबंधित आहेत, परंतु गेल्या 15-20 वर्षाचा अनुभव आम्हा लोकांचा जो आहे त्याच्यामध्ये अपक्ष थोडं सत्ताधारी पक्षाकडे झुकण्याचा प्रयत्न करत असतात, कारण त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये काम करायची असतात. या निवडणुकीच्या निमित्तानं देखील लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकालाच्या नंतर थोडस आपल्याला पाहिजे तसं यश मिळालं नाही. तिथं 4 जागा आणि एक आपण पाठिंबा देणारी अमरावतीची अशा 5 जागा आल्या. काँग्रेसची 1 जागा चंद्रपूरची आली आणि बाहेर राज्यामध्ये 1 जागा आपली आली. असं संख्येने आपण कमी होतो, त्याच्यावर थोडेसे कार्यकर्ते जरा वेगळ्या मनस्थितीत होते आणि हे सगळं घडत असताना नेमकं आताचे राज्यकर्ते जे राज्यात होते त्यांनी वेगवेगळ्या लोकांना सांगायला सुरुवात केली, तुम्ही आता निवडूनच येणार नाही, तुम्ही आता पराभूत होणार आहे, तुम्ही कशाला तिथे थांबता, या इकडं आम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या करता करतो, तुम्हाला मतदारसंघाचा विकास करायचा. आणि हे केल्यानंतर काही आपले जीवाभावांचे सहकारी आपल्याला सोडून गेले, काही काँग्रेसलाही सोडून गेले. वास्तविक माझा स्वतःचा दावा आहे, खरा असेल खोटा असेल माहिती नाही, परंतु ही घटना जर घडली नसती त्यांना नंतरच्या निवडणुकीच्या काळामध्ये पवार साहेबांनी ज्या पद्धतीनं झंझावाती दौरा केला आणि त्याच्यातनं मतदारांच्या मध्ये परिवर्तन झालं, मी अनेकदा म्हणत होतो की अंडर करंट आहे त्या ठिकाणी, पहा काय घडतंय ते. मला वाटत होतं कुठेतरी आपण आघाडीच्या मध्ये वतीनं 100 पुढे येणार आणि तशा पद्धतीनं घडत होतं. ही सगळी लोक काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर राहिली असती तर आज आपण पूर्ण सरकार त्या ठिकाणी आणला असतो. पण ठीक आहे, हे असं असतं तर तसं झालं असतं, तसं असतं तर असं झालं असतं, ह्याला काही अर्थ असतं. शेवटी मॅजिक फिगर महत्वाची आहे. आज सरकार त्यांनी बनवावं, आपण सगळे विरोधी पक्षामध्ये काम करणार, आपण आता संख्येने मजबूत आहोत. तसं कुणालाही सरकार चालवत असताना इतकं सहजासहजी ते सरकार चालू शकत नाही. आज जसं माझ्या ग्रामीण भागात किंवा काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला आणि ओला दुष्काळासारखी परिस्थिती झाली, पिकं आपली गेली, सगळे हवालदीर माझा शेतकरी झालेला आहे, त्यांना तिथं मदत झाली पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बेरोजगारांचा प्रश्न आहे, तो प्रश्न तसाच राहायचा आहे, ती आपली एक महत्वाची मागणी आहे.
जयंतराव पाटील साहेब बहुतेक उद्याचारात गव्हर्नर साहेबांची भेट घेत आहेत. जयंतराव मी धनंजय भुजबळ साहेब आणि सगळे सुनील तटकरे जेवढे काही मी सहकारी दिलीपसिंह पाटील साहेब सगळेजण साधारण तिथं त्यांना भेटायला जाणार आहे. कारण आज सरकार कुणाचं नाही सांगणार कुणाला तर गव्हर्नर तिथे प्रमुख असतात आणि म्हणून हे प्रश्न आहे आणि या प्रश्नाची उकल झाली पाहिजे. जनतेने जो कौल द्यायचा तो दिलेला पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलंय. सत्ताधारी पक्षाला ही दिवाळी काय घोडदोड थाटा आलं आणि आपण संख्येने 54 आणि आपले मित्र पक्ष 40 आणि इतर सगळे तसे येऊन देखील आपण सगळेजण तसंच समाधानी आहोत. आपण तसे खुशीत आहोत. अजून थोडं प्रत्येकाला वाटतं काही काही जागा तर फार कमी मतांनी पडलेल्या आहेत. तिथं अधिक काम केलं असतं तर बरं झालं असतं असं प्रत्येकाला वाटतं. काही तर वाटतं की आम्हाला काही थोडस मदत जी व्हायला पाहिजे होती ती मदत कमी झाली. परंतु तसं नाही. आता या सर्व इथं बसलं नाशिकच्या माझ्या सहकाऱ्यांना विचारा. इथं आमच्या रंजन ठाकरे वगैरे सगळे सहकारी आहेत. त्यांना त्या मतदारसंघामध्ये स्वतः मतदार त्यांना मदत करत होते आणि त्यांना निधी देत होते. अमृत कल्याणचं पण खासदारकीला तसंच घडते. त्याच्याचबरोबर बाळासाहेब आजबेंच तसंच घडलं. आमचा संजय बनसोळे त्याचंही तसंच घडलं. और तुम्हाला सांगू काय तुमचा विश्वास बसणार. दिलेश आमच्या लंकेच्या एका कार्यक्रमाला मी गेलो त्या गावाने माझ्या हातात 1 कोटी रुपयाचा चेक दिला. निलेश लंकेला द्यायला पक्षाला निलेश लंकेला पक्षाला द्यायला निलेश लंके पक्षात आला होता म्हणून पक्षाला द्यायला. आपण समजून घ्या काय झालं. आणि चंद्रकांत पाटील मुक्ताई नगर मध्ये तिथं आपण त्यांना पाठिंबा दिला. काही काही ठिकाणी आपण पाठिंबा दिला. ते पाठिंबा दिलेली संख्या जर बघितली तर आपला 1160 पुढे जातो. त्याच्यात ते अनेक मान्यवर आज पवार साहेबांना भेटून गेलेले आहेत. मी त्यांना ओपन कर आभार मानतो. परंतु मित्रांनो सांगायचं तात्पर्य खरोखरीच मला तर अजूनही विश्वास वाटत नाही की मी 1,65,000 मतांनी निवडून मतदारसंघात बाकीचे सगळे काम करत होते. आम्ही पहिली आणि शेवटची सभा त्या ठिकाणी घेतली. एवढं भरभरून प्रेम त्या भागातली जनता त्या ठिकाणी करते आणि पवार साहेब येतील त्या उमेदवाराला बटन दाबायचं एवढंच. म्हणजे मुख्यमंत्री म्हणायचे आता डाण्या मार दिलाय. म्हणलं आता डाण्या मागा पुढे आपली शेळी होती का काय वगैरे होते परंतु सर्वांची डिपॉझिट बारामतीकरांनी जप्त केली. त्याबद्दल त्या मतदारांना खूप खूप मी आभार मानतो. त्यांच्या उन्हामध्ये राहण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. मला त्याच्यामध्ये आमचा मावळचा सुनील शेळके माझ्या मनात दिलीप वळसे पाटलांच्या मनात नेहमी खंत असायची. प्रदीप गारटकर आमचा अध्यक्ष सुप्रिया आहे. आम्ही सगळे तिथं काम करत असताना गेल्या अनेक वर्षात सगळ्या जागा ह्या ना त्या प्रकारे आम्ही निवडून आणल्या. मावळची जागा काही 99 पासून आम्हाला मिळाली आणि सुनीलला घेतला. सुनील तर इथं पोहोचायच्या आतच त्याचं तिकीट डिक्लेअर करून टाकलं आणि त्याच्यात 94,000 निवडून आला. भाजपचा बाले किल्ला 94,000 मतांनी सुनील त्या ठिकाणी निवडून येतो. एका आताच राज्यमंत्री झालेल्याला तो त्या ठिकाणी पराभूत करताय. तशाच पद्धतीनं आमच्या 3 नंबरला मुंबऱ्यातनं जितेंद्र आव्हाड त्यांच्या विरोधात त्यांची बैठक आणि काय आम्हाला तर काही कळे ना काय भावा बहिणीचं चाललंय. सगळीकडे भावा बहिणीचं जरा गंभीर होऊन चाललंय काय किंवा आमच्या मुंबऱ्यामध्ये काय काय विचारतात सोय नाही. जसं मागे सुलच्या पुतण्यांचं चोरच चालायचं तसं आता भावा बहिणीचं चाललंय. गमती सभा होत्या कालच भाऊबीन झालेली. सगळ्या बहिणीचा मनापासून शुभेच्छा. त्याच्यात एक तर मुंबऱ्यामध्ये आपला जितेंद्र पाऊन टाकाच्या मतात ठिकाणी त्या ठिकाणी विजय झाला. कौतुक करावं तेवढं थोडं जयंतराव सगळा महाराष्ट्र पिंजून काढत होते तरी देखील जयंतराव वाळव्यामधनं 72,000 मतात ठिकाणी निवडून आले.
जर तिथं थांबले असते तर माथ्यांचं संख्या कधीच त्यांनी ओलांडली असती. आमच्या बबन दादा 58,000 मताधिक्याच्या ठिकाणी सहाव्यांदा मला वाटतं अडुसष्ट हजाराच्या मताधिक्याने सहाव्यांदा विजयी झाले. त्याचबरोबर आमचे आंबेगावचे दिलीपैसे पाटील असे बर्थडे बॉय ते 67,000 मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी झाले. तसंच आमचे असणाऱ्या सुमनताई म्हणजे यावेळेस रोहितनं इतकं चांगला प्रचार म्हणजे जे लोक म्हणायचे रोहित बोलतोय का आर पाटील बोलतोय हेच समजत नाही इतकं आरची त्या ठिकाणी छाप रोहितवर पडलेली आहे. आणि तिथं सुमनताई आज 62,500 मताधिक्याने विजय झाल्या. आज तुम्ही नाहीये नाहीतर सरकारच आपलं आलं असतं परंतु आज काही भारतात 62,500 मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. अशा पद्धतीनं अनेक सहकारी अनेक मान्यवर त्यामध्ये प्रचंड मताधिक्याने विजय होण्याचं काम या निमित्तानं आपण सगळ्यांनी पाहिलं. दिंडोरीमध्ये आमचे निरारे शिरवार हे 61,000 भुजबळ साहेब 56,000 भुजबळ साहेबांचे तर जवळचे अनेक लोक माईकराव वगैरे पक्ष सोडून गेले त्याच्यामुळे आपल्याला जरा काळजी वाटत होती पण 56,000 मताधिक्याने आदिती पहिल्यांदाच म्हणजे तिच्या वडिलांना पहिल्या निवडणुकीचे जमलं नाही ते आदिती जर करून टाकले 40,000 मताधिक्याने आमची मुलगी आदिती त्या ठिकाणी निवडून आली. तसंच आमची भाऊकी अशोक पवार अशोकला द्यायचं का तिथं प्रदीपला द्यायचं असा वाद माझा जयंतांचा परंतु अशोकरावांना सगळ्यांनी आग्रह केला विशेषतः साहेबांनी सांगितलं अशोकला तिकीट द्यायचं आणि त्याच्यातनं अशोकने 41,000 मताधिक्य त्या ठिकाणी मिळवलं. त्याचबरोबर आमच्या डॉक्टर किरण नाही आले का लांबटे त्यांनी तर 58,000 मताधिक्य त्यांच्याकडे पण आर्थिक चणचण होती परंतु प्रचंड मताधिक्याने वैभवचा त्यांनी पराभव केला. तेच गोष्ट कर्जत जामखेडला रोहितचा मतदारसंघ नव्हा काही माहिती नाही गेले वर्षभर तो काम करत होता पण काय घडणार नाही माहिती नाही परंतु रोहितने ज्या प्रकारचे कष्ट घेतले तिथल्या सगळ्या माझ्या राष्ट्रवादीच्या जेव्हा भावाच्या कार्यकर्त्यांनी साथ दिली त्याच्यातनं 43,000 मताधिक्याने एका महत्वाच्या कार्यकर्त्याला प्रारंभ करण्याचं काम रोहितनं त्या ठिकाणी करून दाखवलं. मकरंद बाबा 43,000 मताधिक्याने आबा आमच्या बाईकनं निवडून आले. आमचे करांतर म्हणणं जवळपास 50,000 फरकाने आमचे बाळासाहेब पाटील त्या ठिकाणी निवडून आले. अशा पद्धतीनं अनेक मान्यवर मी त्यातल्या त्यात जास्त मताधिक्याने सगळेच आले परंतु ही नावं घेतली आणि एका गोष्टीचं समाधान आहे. यावेळेस काँग्रेस पक्ष संघटनेला महत्व देतो प्रांताध्यक्षांना उमेदवारी मिळाली त्यांच्या हातातच होतं कुणाला तिकीट द्यायचं तेही निवडून आले. शेखर निकम रत्नागिरीचे अध्यक्ष जिल्ह्याचे तेही प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आले. सुनील भुसारा पालघर सारखा नवीन आदिवासी जिल्हा परंतु तिथं सुनील 21,000-25,000 मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आला. आमच्या लातूरचे बाबासाहेब पाटील गेल्या वेळेस पराभूत झाले पण कसले नाही संघटनेलाही ताकद दिली आणि स्वतःही प्रयत्न केले आणि यावेळेस बाबासाहेब जिल्ह्याचे अध्यक्ष असताना लातूर मधलं ते आणि त्याच्याबरोबर त्यांनी आपल्या संजयला पण आणलं दोनच जागा आपल्याला मिळाल्या 100% रिझल्ट लातूरवाल्यांनी दिला. त्याचबरोबर आमच्या पुणे शहराचा अध्यक्ष चेतन तुपे तिथं वंदनाताई आम्ही सगळे सुप्रिया वगैरे काम करत होतो परंतु चेतननी पण तिथं तो मतदारसंघ एका गोष्टीच तुम्ही आश्चर्य बघा डॉक्टर अमोल कोल्हे ज्यावेळेस खासदारकीला उभे राहिले त्यावेळेस तिथं राष्ट्रवादीचा एक आमदार होता आणि 5 विरोधी आमदार होते. आज ज्या आमदारांना उमेदवारांना घड्याळ मिळालं त्यांच्या मतदारसंघातले सगळ्याचे सगळे घड्याळाचे आमदार जिंकले. त्या विधानसभा मंडळाच्या अण्णाने घड्याळ घेतलं कसं तू यंदा असता तू तोही आमदार झाला असता अपक्ष अपक्ष काय करत बसला म्हणजे एवढा बदल 5-6 महिन्यामध्ये होऊ शकतो. मला एका गोष्टीचं तुम्हाला सांगायचं खडक वस्त्र मतदारसंघ सुप्रिया 65,000 माहीत आणि सचिन ती जागा दोडकेनी फक्त 2595 मतांनी पराभूत झाला. फार मिरवणुकीची तयारी पण शहर आलं आणि त्याच्यात तिच्याला थोडासा मागा झाला एकच वाटत नाहीतर तुम्ही जवळपास निवडून आल्याचा होता. म्हणजे तुम्हाला एक सांगतो की 50,000-60,000-70,000 काय घाबरायचं नाही. लोक केंद्रात वेगळा बदल करतात आणि राज्यात वेगळा बदल करतात आणि ज्या पद्धतीने साहेबांचा करिश्मा पाहायला मिळाला सगळे तरुण आपल्या बाजूने यावेळेस आपण पाहत होतो
आणि त्याच्यात सचिन दोडके आमच्या 2595 मतांनी गेला. आमचा हा तर रमेश थोरात 700 मतांनी. मित्रांनो आमच्या ग्रामीण भागामध्ये जागा त्या ठिकाणी 11 आहेत 10 का 11 एकच जागा आमची गेली ती म्हणजे दौंडची फक्त 700 मतांनी. बाकी सगळ्या जिल्ह्यातल्या जागा काँग्रेसने राष्ट्रवादीने निवडून आणल्या. जे विजय शिवकरी एवढी ट्यूब्यू करायचं त्याला त्याची जागाच लागतो. उत्तर सुद्धा बघितलं करा अशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी झालं. त्याचबरोबर आमच्या शिवाजीनगरची जागा बैराट साहेब फार कमी मताने गेले. आमची कॅन्टोनमेंटला रमेश बागवे कमी मताने गेले आणि आमचा सचिन आणि रमेश अप्पा नाहीतर फार चांगला रिझल्ट पुण्यानी त्या ठिकाणी दिला असता. बीडनं देखील फार चांगलं काम केलं. म्हणजे बीडला तर अशी परिस्थिती निर्माण झाली होती की साईच्या साई जागा निवडून देतात का काय परळीचीच काळजी होती. परंतु येवलाची जागा थोडक्यात गेली आणि आमची IUS मुंदरांनी इकडं पक्ष बदल केला. म्हणजे त्या पक्षात ती उभी राहिली. तिथं आपल्याला पृथ्वीराज साठेला पराभूत व्हावं लागलं. पण 6 पैकी 4 जागा बीडनं दिल्या त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. नगर मध्ये तर काय काय चर्चा करायची. एक जागा काँग्रेस राष्ट्रवादीची निवडणूक देणार नाही. तिथं 6 जागा आपल्या आणि 2 जागा काँग्रेस 8 जागा निवडून आहे. आणि 8 जागा निवडून देत असताना एकच म्हणजे संग्राम पक्षात राहायला निवडून आला आणि वैभव तिकडे गेला. पण राहुल कुमार सुद्धा राहिला त्याच्यात आपला गदनश्याम शेजार थोडक्यात गेला. काय झालं मध्यात 10-12 दिवस प्रचाराला मिळाले. थोडे अजून एक आठवडा मिळाला असताना तर आपल्या सरकार चालू होतं. बाकी काही सांगायची गरज नाही. इतका अंडर करंट त्या ठिकाणी पाहायला मिळत होता. त्याच पद्धतीनं नाशिकने खूप चांगलं केलं. मी नाशिकच्या अध्यक्षांचं सगळ्यांचं कौतुक करतो. पुण्याचा प्रदीप कारटकर आमचा प्रशांत जगताप आणि संजोगचं पण मी कौतुक करीन. तसं नाशिककरांचं कौतुक करीन. नाशिककरांनी 6 जागा दिल्या आणि आपण इगतपुरीचा उमेदवार राष्ट्रवादीनं काँग्रेसला दिला. राष्ट्रवादीनं काँग्रेस आणि तो पण निवडून त्या ठिकाणी आला. अमरावतीला पण आपण संजय फडके असतील इथं कुठं ते म्हणतात आपल्याला घ्या आपल्याला घ्या ते म्हणले नाही. तिथं शेवटी संजयनी त्यांच्या पत्नीला तिथं उमेदवारी दिली आणि ते त्या ठिकाणी निवडून आले. म्हणजे आता संजय राव पूर्ण आपल्याकडे आणि सुरेखाताई शरीरांनी तिकडे मनाने इकडे. मित्रांनो गमतीचा भाग नव्हते ती आघाडी नाही तर तेवढीच ब्रेकिंग न्यूज. अजित पवारात असा असा म्हणला तर तसलं काही नाही. गंभीर म्हणलं आम्ही शेवटी एकोप्यानी काम करणार आहे. अशा पद्धतीनं हे सगळे रिझल्ट. पालघरला पण एक काँग्रेसची जागा गेली. 6 पैकी 5 जागा सुनील तिथं आपल्या आघाडीच्या आल्या. हे पण पालघरकरांचं कौतुक आहे. आणि मी मगाशी सांगितलं जसं सुनील भुसारा आले बाबासाहेब आले चेतन आले तसा युवकांचा पण राजू नवघरे तिथल्या विधानसभा मतदारसंघाचा तो अध्यक्ष आहे आणि तो युवकांचा अध्यक्ष देखील तिथं आपला आमदार आज झालेला आहे. नवाब मलिक शहराचे अध्यक्ष ते देखील आज आमदार झालेले. असं संघटनेमध्ये काम करणारे अनेक मान्यवर त्या ठिकाणी अध्यक्ष होते. त्यांच्यावरती जबाबदारी आता आपल्याला तिथं इतरांच्यावर जबाबदारी टाकावी लागणार आहे आणि अधिक जोमाने सगळ्यांना काम करावं लागणार आहे. बेकारीचा महत्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचा भरतपुराचा प्रश्न आहे. परतीचा पावसाने जो काही गोंधळ घातलेला आहे ते महत्वाचे प्रश्न आहेत आणि कायदा सुव्यवस्था असतील बाकीचे सगळे. मला याची जाणीव की साहेब बोलणार आहेत त्याच्यामुळे मी अधिक बोलून आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही. परंतु ज्या विश्वासाने महाराष्ट्रातल्या जनतेने आघाडीवर भरोसा दाखवलेला आहे एक ताकद दिलेली आहे एक मजबूत विरोधी पक्ष ने या नात्याने काम करण्याचा कशा प्रकारचा मेसेज आपल्याला दिलेला आहे ते काम आपण सगळेजण मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करू. कुठेही आपण काही घाबरण्याचं काही कारण नाही. त्याच्यामध्ये अनेक नवे चेहरे म्हणजे 54 पैकी जवळपास 25 नवे चेहरे आणि 29-30 आम्ही मी जयंत पाटील आमचे भुजबळ साहेब दिलीप वळसे पाटील आम्ही लोक 7 टर्मचे 7 टर्मला होतो. नाहीतर बाकीचे बरेच जण नव्याची लोक निवडून आले. श्रीजन पाटलांनी ज्या पद्धतीने यश मिळवलं त्याचा आख्या महाराष्ट्राला कौतुक आहे. म्हणजे तुम्ही जनता माझ्या बरोबर आहे असं समजण्याचं कारण नाही. जनता
यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर सातांची पवार साहेबांच्या बरोबर आहे. आमचे प्रभाकर देशमुख किंवा आमचे शशिकांत शिंदे किंवा आमचा पाटणकर सत्यजीत हे तिन्ही जागा आमच्या किंवा शरद ही जागा अशा पद्धतीनं काही जागा तिथं गेल्या. परंतु खासदारकीची जागा देऊन आली आणि श्रीनिवास पाटीलांचं काम आपल्याला सगळ्यांना माहितीये. मी घरांचे खासदार या नात्याने त्यांचं काम गव्हर्नर पाहिलं, त्यावेळेस मी पालकमंत्री लिहितो होतो. अशा पद्धतीनं साताराकरांना पण खूप खूप त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या निवडणुकीमध्ये जयंतराव पाटील राबले, डॉक्टर अमोल कोल्हे आणि अमोल मिटकरी हे महाराष्ट्राला माहिती झाले. वास्तविक आपण अनेक सगळ्या चेहऱ्यांना संधी देतोय. आताही संघटनेमध्ये कल्याणराव आकाडे असतील, आमचे त्या ठिकाणी धायगुडे असतील, अविनाश धायगुडे असे अनेक जण आपला काय त्याचं नाव सुभानाली सुभानाली असतील हे सगळे जणांनी खूप काम केलं. आणि शेवटी साहेबांच काय पद्धतीनं महाराष्ट्रातल्या जनतेने ऐकलं म्हणजे सगळीकडे तुम्ही अग्रलेख बघा, सगळीकडे त्या ठिकाणी पहा काय दिसतंय ते, त्याच्यातनं आपल्याला एक नवी उभारी मिळाली. त्या उभारीचा आपण पुरेपूर फायदा घेऊन महाराष्ट्र पिंचून काढूया. आणि त्याच्यातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अतिशय तडफडी लोकांच्या मध्ये मिसळलेला पक्ष, लोकांनी विश्वास टाकलेला पक्ष, अशा प्रकारची या पक्षाची ओळख आपण सगळेजण त्या ठिकाणी निर्माण करूया हीच त्या बाबतीतली अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही ही महत्वाची जबाबदारी दिली, ती जबाबदारी जितक्या चांगल्या पद्धतीनं सर्व वडीलधाऱ्यांना, सर्व तरुणांना, सर्व माझ्या महिला भगिनींना, सर्व घटकांना विश्वासात घेऊन कशी चांगल्या पद्धतीनं पार पाडता येईल. मग त्याच्यात दिलीपरावांचं, भुजबळ साहेबांचं मदत, जयंतरावांची मदत, धनंजयची मदत, सगळ्या मान्यवरांची मदत घेऊन आपल्या विधिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम कसं उज्ज्वल करेल याबद्दलचा प्रयत्न मी मनापासून करीन हा शब्द मी आपल्याला देतो. आपली रजा घेतो. आताच आगमन झालेले